नमस्कार मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे खत विक्रेत्या बांधवांसाठी. 1 मार्चपासून DBTचे 3.2 हे व्हर्जन चालू झाले आहे. हे व्हर्जन कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करण्यासाठी भरपूर अडचणी येत आहे. म्हणूनच मी आकाश वारे घेऊन आलो आहे हा व्हिडिओ फार्मिनर्स या मराठी यूट्यूब चॅनलवर. हा व्हिडिओ आपण 2 पार्टमध्ये विभागला आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत मंत्राचं संपूर्ण सेटअप आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत 3.2 कसे इन्स्टॉल करायचे. तर चला सुरू करूया. सर्वात प्रथम मंत्रा चालू करण्यासाठी तुमच्या कॉम्प्युटरमध्ये जावा असणे गरजेचे आहे. त्यामुळे सर्वात प्रथम जावा इन्स्टॉल करून घेणार आहोत. जावा इन्स्टॉल करण्यासाठी ब्राउझरवर जाऊन जावा डाउनलोड सर्च करणार आहोत. डाउनलोड जावा ऑप्शनवर क्लिक करून जावा डाउनलोड करणार आहोत. जावा इन्स्टॉल झाल्यानंतर ब्राउझरवर जाऊन मंत्रा RD सर्व्हिस सर्च केल्यावर मंत्राची ऑफिशियल साईट खुली होईल. कॅप्चे टाकून सबमिट करावा. आता यामध्ये सर्वप्रथम मंत्राचा ड्रायव्हर, RD सर्व्हिस आणि क्लायंट सर्व्हिस डाउनलोड करावा. इन्स्टॉल करताना सर्वप्रथम ड्रायव्हर इन्स्टॉल करावा. टेस्ट ॲप्लिकेशन मध्ये टेस्ट करावा. त्यानंतर RD सर्व्हिस आणि क्लायंट सर्व्हिस इन्स्टॉल करावी. त्यानंतर मंत्रा डिव्हाइस एकदा रिमूव्ह करून परत अटॅच करावं. आता आपण DBT 3.2 व्हर्जनसाठी ब्राउझरवर जाऊन mfmshelp.com सर्च करणार आहोत. त्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन येईल.
खाली स्क्रोल केल्यानंतर डाउनलोड ऑप्शन येईल, त्यानंतर पेमेंटचं ऑप्शन येईल. यासाठी तुम्हाला 160 रुपये पे करायचे आहे. पेमेंट झाल्यावर डाउनलोडसाठी लिंक येईल, त्यानंतर डाउनलोड करून इन्स्टॉल घ्यावे. त्यानंतर FertiPass ओपन करून आपली माहिती फिल केल्यावर आपले 3.2 व्हर्जन चालू होते.